नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आजच्या आईची खबर. कोविड लॉकडाऊनची मार्गसूचीत बदल. हप्त्यातले 4 दिवस खरेदीक मान्यता, 3 दिवस संपूर्ण लॉकडाऊन. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात लॉकडाऊनची मार्गसूची बदल करून सार्वजनिकांक हप्त्यातले 4 दिवस अगत्य वस्तू खरेदी करूक परवानगी दिली आणि 3 दिवस संपूर्ण लॉकडाऊन असा आदेश कारवार जिल्हाधिकारी मुल्ले मुगिलन हेमी व्हिडिओ कॉन्फरन्स मार्फत पत्रकारांकडे उलयतना ही माहिती दिली. हेच पहिली अगत्य जीवनावश्यक वस्तू खरेदीक मंगळवार आणि शुक्रवार सकाळी 6 ते 10 वाजपर्यंत आशिल्लो. जाल्यार बाजारात जनसंचाराची गर्दी जावची पळोवन जीवनावश्यक वस्तू खरेदीक 2 दिवसाच्या बदलाक 4 दिवस केला. सोमवार, मंगळवार, बुधवार, ब्रेस्तार या 4 दिवसात सकाळी 8 ते 12 वाजपर्यंत अवकाश दिला आणि शुक्रवार, शनिवार, आयतवार या 3 दिवसात संपूर्ण लॉकडाऊन घोषित केला अशी त्यांनी माहिती दिला. अतिआवश्यक सेवा सोडून जिल्ह्यात खाजगी वाहन फिरूक अवकाश ना. ही लॉकडाऊनची नवीन मार्गसूची कंटोनमेंट झोन आणि मायक्रो कंटोनमेंट झोन या बाबतीत लागू पडना. पहिलेची जी मार्गसूची असा तीच त्या झोनात लागू पडतली अशी त्यांनी कळयला. पोलीस वरिष्ठ अधिकारी शिवप्रकाश देवराजू हेमी सांगले की जिल्ह्यात कोविड संक्रमणाची वाढची संख्या कमी करूक जिल्हा आडळीत हर साहस करून बऱ्या रीतीन काम करता. अगत्य वस्तू खरेदीक सार्वजनिकांक अवकाश दिला. जिल्ह्याच्या विविध शहराच्या खेळा मैदानाचेर लक्ष दवरून ड्रोन कॅमेरा मार्फत क्रिकेट सारख्या इतर खेळ खेळटल्याचेर क्रम घेतले आणि अनावश्यक वाहन संचार केल्याक तेमगेली वाहनं जप्त करतले अशी त्यांनी ताकीद दिली. ಉಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು. ನಾಳೆ ನಾಡಿದ್ದು ಅಂದರೆ ಫ್ರೈಡೇ ಸ್ಯಾಟರ್ಡೆ ಸಂಡೇ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಲಾಕ್ಡೌನ್ ಇರುತ್ತೆ. ಫ್ರೈಡೇ ಕೊಟ್ಟಿರುವಂಥ ಅವಕಾಶ ನಾವೇನು ಆದೇಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಅದನ್ನು ಹಿಂಪಡೀತಾ ಇದ್ದೀವಿ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ವೀಕಲ್ಲಿ ಮಂಡೇ, ಟ್ಯೂಸ್ಡೇ, ವೆನಸ್ಡೇ, ಥರ್ಸ್ಡೇ 8 o'clock ಇಂದ 12 o'clock ನಾವು ಅಂಗಡಿಗಳನ್ನು ಅವಶ್ಯಕತೆ ಇರುವಂಥ ಅಂಗಡಿಗಳಂತ ಏನು ಸರ್ಕಾರ ಪಟ್ಟಿ ಮಾಡಿದೆ ಆ ಅಂಗಡಿಗಳನ್ನು ನಾವು ತೆರೆದಿರ್ತೀವಿ. ಬಟ್ ಲೋಕಲಲ್ಲಿ ಓಡಾಟ ಮಾಡೋಂಗಿಲ್ಲ. ಜಾಸ್ತಿ ಮೈಕ್ರೋ ಕಂಟೈನ್ಮೆಂಟ್ रामनगर वासियांच्या सेवेक ड्रीम अलीव. गावागावात वचून रेशन वाटप. कोरोना वाडिल्ल्यान रामनगर पंचायतीच्या लोकांक रेशन मेळच्याक कठीण जाताले, पण आता ही अडचण ड्रीम अलीव संस्थेन दूर केला. भाड्याची गाडी करून गावागावात वचून रेशन दिवचे उपक्रम या संस्थेन हाती घेतला. आज या उपक्रमाची सुरुवात झाली. त्यावेळार तालुका पंचायत सदस्य शरद गुर्जर व संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. राज्य आणि केंद्र सरकारान कोरोना काळात रेशनाची वाढ केली असा. मात्र रेशन हाडच्या गेल्यान कोरोनाचे नियम मोडटात म्हण नागरिकांक भय निर्माण जाल्ली. पण प्रभाकर कामत हेंगेल्या मार्गदर्शना सकल ड्रीम अलीव संस्थेन आयच्यान रामनगर पंचायत क्षेत्रांतल्या रामनगर, अडाळी, हार्ली हिंगा वचून रेशन दिवचे उपक्रम हाती घेतला. तहसीलदार संजय कांबळे हेंगेल्या परवानगीन हो उपक्रम हाती घेतला. रामनगर ग्रामपंचायतमधील सर्व जनतेसाठी केंद्र आणि राज्य सरकारनं दिलेला ह्या महिन्याचा रेशन कोटा लोकांना विलंब झाला, कारण कोरोनाच्या अत्यंत जादा रीतीनं प्रादुर्भावामुळं देण्याकरता विलंब झाला. दर खेपेला सोसायटीच्या दोन्ही दुकानात आणि प्रीतम नाईकच्या दुकानात देत होते, परंतु इथं गर्दी होऊन कोरोना वरचेवर वाढत असल्यामुळं आम्ही प्रभाकर कामत यांच्या नेतृत्वाखालील ड्रीम अलाइव या NGOला आम्ही विनंती केली. तेव्हा त्यांनी आपली गाडी मोफत आणि आपल्या कार्यकर्त्यासमवेत सोसायटीमध्ये आलेला रेशन त्यांच्या गाडीमध्ये घालून आजपासून शितवडा, आडाळी, हार्ली या तिन्ही गावामध्ये आज देणार आहे. आणि उद्यापासून रामनगरच्या प्रत्येक वार्डात चौकामध्ये आल्यानंतर प्रभाकर कामत यांच्या NGOचे कार्यकर्ते सर्व नागरिकांना बोलवून गर्दी न करता सोशल डिस्टन्सिंग पाळून सर्वांना रेशन पुरवठा देणार आहे. हे महत्त्वाचं काम काल माननीय तहसीलदारांच्याकडे बोलून ॲप्रुव्हल घेऊन संघाचे चेअरमन गुरुनाथ कामत, त्यानंतर आमचे चीफ एक्झिक्युटिव्ह सागर बानावळे, डायरेक्टर चंद्रू हरिजन आणि सर्व त्यांचा स्टाफ आणि गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळींनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. रामनगर जनतेच्या वतीनं आणि सेवा सहकारी संघाच्या वतीनं प्रभाकर कामत यांच्या या NGOचं आम्ही मनपूर्वक आभार मानतो. सर्व जनतेने याकरता सहकार्य करावं
अशी विनंती करतो. धन्यवाद. पुढे कुमठा खैरे क्रॉसा लागी टाटा तुफान वाहन पलटीपण 14 महिला कामगार जखमी. कुमठा तालुक्यात खैरे लागी कुली काम करू वयतना कामगाराले टाटा तुफान गाडी पलटी पडणं 14 महिला जखमी झाली. जखमी झालेल्या महिला कामगाराक मंगळूर आस्पत्रेत उपचाराक व्हायला. कुष्टगीच्यान मंगळुरात कुली कामगार करूक टाटा तुफान वाहनान पोलिसांनी नजर चुकून वयतना वाहन चालकाले नियंत्रण चुकून ही घटना घडली असे कळलेला. ही तक्रार कुमठा पोलीस ठाण्यात दाखल झाला. रामनगरात कोविड सेंटर सुरू. कोरोनान मृत पाविल्या कुटुंबाक 5,000 रुपये मदत. जोयडा. रामनगर जिल्हा पंचायत क्षेत्रात कोरोना रुग्ण वाढत आशिल्ल्यान तेमचेर उपचार करसाठी रामनगर हिंगा कोविड सेंटर सुरू केल्लें आसा. रामनगर आणि आजूबाजूच्या गावातल्या कोरोना रुग्णाच्या उपचारासाठी रामनगर हिंगा कोविड सेंटर उभी करचे आणि कोरोनान मरण झालेल्या व्यक्तील्या अंत्यसंस्कारासाठी लाकडाची व्यवस्था करची अशी मागणी स्थानिकांनी केली. हेची दखल घेऊन आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी पुढाकार घेऊन दोन्ही मागणी पूर्ण केली. ताका लागून नागरिकांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर, ग्रामपंचायत सदस्य आणि पंचायत अधिकारी हेमी रामनगर हांचे राणी चेन्नम्मा शिक्षण संस्थेच्या वसतिगृहात सुरू केलेल्या कोविड सेंटरची पाहणी केली. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 662 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 31, अंकोला 21, कुमठा 63, होन्नावर 141, भटकळ 13, शिरशी 104, सिद्धापूर 22, येल्लापूर 51, मुनगोड 57, हळियाळ 90 आणि जोयडा 69 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 672 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 23, अंकोला 18, कुमठा 72, होन्नावर 87, भटकळ 64, शिरशी 113, सिद्धापूर 32, येल्लापूर 59, मुनगोड 37, हळियाळ 132 आणि जोयडा 35 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 42,701 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 36,254 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 5,893 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 511 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 5,382 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आज 13 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. कारवार 1, कुमठा 1, होन्नावर 6, भटकळ 2, मुनगोड 1 आणि हळियाळ 2. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 554 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. घरात रवात, सुरक्षित रवात आणि कोरोनापासून दूर रवात. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.